सो आज आपण गेलो होतो युनायटेड साईडला, ग्रँड रोड साईडला एक कामानिमित्ताने. तिकडनं येता बाईक मार्केट जे ग्रँड रोडला आहे तिकडनं मी ही फ्लोअर मॅट ही गरजेची होती स्कूटर करता, जे तिकडनं पाणी साचतं आणि ते खाली ती फी आहे. सिम्पल आहे. मोस्टली BS3चे मॅट्समॅन खूप किंचितच आहे, पण लकीली मिळून गेलं आणि मी फिटिंग करून घेतलं. टोटल 300 रुपये लागले, इन्क्लुडिंग लेबर, काही स्क्रू अँड नट्स लागले आणि मॅटची कॉस्टच 260 रुपीज होती. ठीक आहे, ऑनलाईनचाच भाव लागते सगळं लेबर वगैरे मिळून, तर वाय नॉट आपण करूया ते काम. आणि इट्स डन. थोडंफार लुक चेंज झालं आणि याचं पाणी तिथे ड्रिप होणं ते कमी झालं. सो दॅट्स ऑल फॉर दिस व्हिडिओ. आणि ते शॉपचं नाव तुम्हाला दाखवलं त्या व्हिडिओमध्ये, इथे या साईडला असेल शॉपचं नाव असेल त्यात व्हिडिओ पार्टमध्ये. तिकडे त्याचे पार्ट्स मिळत असतात. इवन मुंबईच्या सायन्स साईडला मिळतात, परेल साईडला मिळतात, इवन तिकडे ग्रँड रोड साईडलाही मिळतात. सगळे शॉप्स आहेत. सो डू चेकआउट. जर तुम्ही मुंबईतून आहात, तुम्हाला काय पार्ट्स घ्यायचे असतील आणि गोरेगाव साईड हायवे साईडला जे कोणत्याही साईडला तुम्हाला मी फाउंड अ मॅच फॉर BS3 Honda Leo and working so hard in this really hot and sunny temperature. Some street and your shopping okay and make them fit. Huh? जाएगा ना. दो इंची का बोल. तो बोलो 2 इंची का बोल देने का, तो बड़ा वाइट है. 2 इंच का बोल पे वॉशर फॉर फिटिंग है. ठीक है. वो पुराने वाला भी अच्छा था ना. नहीं, वो छोटा पड़ गया. छोटा पड़ गया. वो है आपके पास? हाँ, वो मैं ले सकता हूँ. बाद में काम में आएगा ना.